तर लास्ट लेक्चरला आपण फर्स्ट ॲप्लिकेशन ऑफ डायमेन्शन्स बघितलं होतं. डायमेन्शनचे आपण ॲप्लिकेशन स्टडी करलो आहे. डायमेन्शनचे 3 ॲप्लिकेशन्स आहेत जे आपल्याला एक्सप्लेन करायचे विथ एक्झाम्पल. त्यातलं फर्स्ट ॲप्लिकेशन आपण बघितलं होतं आणि त्याचं एक एक्झाम्पलसुद्धा आपण बघितलं आहे. सो फर्स्ट ॲप्लिकेशन ऑफ डायमेन्शन्स आर युज्ड टू चेक द करेक्टनेस ऑफ गिवन फिजिकल इक्वेशन. दिलेलं इक्वेशन डायमेन्शनली करेक्ट आहे का नाही आहे ते चेक करण्यासाठी आपण डायमेन्शनचा यूज करू शकतो. डायमेन्शन्स आर युज्ड टू चेक द करेक्टनेस ऑफ गिवन फिजिकल इक्वेशन. मग कुठलंही इक्वेशन दिलं असेल तर त्या इक्वेशनमध्ये ज्या ज्या फिजिकल क्वांटिटी इन्व्हॉल्व आहेत त्या सगळ्यांचे डायमेन्शन्स आपल्याला माहीत पाहिजेत किंवा डायमेन्शन्स किमान कॅल्क्युलेट करता आले पाहिजेत किंवा डायमेन्शन्स दिलेले असतील जे तुम्हाला अननोन असतील ते दिलेले असतील तर ते इक्वेशन करेक्ट आहे का नाही सांगण्यासाठी त्या इक्वेशनमधल्या ज्या ज्या फिजिकल क्वांटिटी आहेत त्या सगळ्यांचे डायमेन्शन्स आपल्याला माहीत असतील तर ते इक्वेशन डायमेन्शनली करेक्ट आहे का नाही ते आपण फाइंड आउट करू शकतो. तर एखादं एक्झाम्पल घेऊ आपण. जे आपण एक्झाम्पल घेतलं आहे ज्याच्यामध्ये S = UT + ½ AT² इक्वेशन डायमेन्शनली करेक्ट आहे आपण प्रूव्ह केलं. म्हणजे डायरेक्ट तुम्हाला क्वेश्चन असं विचारला जाईल की प्रूव्ह दॅट द इक्वेशन इज डायमेन्शनली करेक्ट किंवा आपल्याला चेक करावं लागेल की ते डायमेन्शनली करेक्ट आहे का नाही आहे. आणखीन बरेचसे एक्झाम्पल्स आपण घेऊ शकतो. जिथं जिथं फॉर्म्युला एक्झिस्ट आहे त्या फॉर्म्युला आपण करेक्ट आहेत का नाही ते आपण फाइंड आउट करू शकतो. डायमेन्शनली करेक्ट आहेत का नाही फाइंड आउट करू शकतो. आणखीन एखादं एक्झाम्पल घेऊ आपण. तर समजा असं एक इक्वेशन दिलेलं आहे. आपण कायनॅमॅटिकल इक्वेशन स्टडी करूया. v² = u² + 2as v² = u² + 2as हे कायनॅमॅटिकल इक्वेशन आहे. हे इक्वेशन तुम्ही स्टडी केलेलं आहे. आता याच्यामध्ये नोटेशन्स माहीत पाहिजेत. ह्या इक्वेशनमध्ये काय काय नोटेशन्स आहेत आणि त्याचे डायमेन्शन्स काय तेवढे माहीत पाहिजेत. ते माहीत असतील तर आपण हे इक्वेशन डायमेन्शनली करेक्ट आहे का नाही ते फाइंड आउट करू शकतो. याच्यामध्ये v म्हणजे काय आहे. v म्हणजे व्हेलॉसिटी आहे, फायनल व्हेलॉसिटी आहे. u म्हणजे काय आहे. u म्हणजे इनिशियल व्हेलॉसिटी आहे. a इज द ॲक्सलरेशन, s इज द डिस्प्लेसमेंट. मग हे इक्वेशन दिलेलं आहे आणि तुम्हाला विचारलं चेक वेदर दिस इक्वेशन इज डायमेन्शनली करेक्ट ऑर इनकरेक्ट तर आपण हे फाइंड आउट करू शकतो हे इक्वेशन डायमेन्शनली करेक्ट आहे का नाही आहे. तर एखादं इक्वेशन डायमेन्शनली करेक्ट आहे का नाही चेक करण्यासाठी काय करावं लागेल तर त्याचे LHS आणि RHSचे डायमेन्शन काढायचे. डायमेन्शन्स ऑफ LHS आणि डायमेन्शन्स ऑफ RHS जर सेम असतील तर गिवन इक्वेशन इज डायमेन्शनली करेक्ट. दुसरी एक मेथड सांगितली होती शॉर्टकट मेथड, ती पण लक्षात ठेवा. या इक्वेशनमध्ये जेवढ्या टर्म्स आहेत त्या प्रत्येक टर्मचं डायमेन्शन सेम असेल. प्रत्येक टर्म म्हणजेच काय प्लस आणि मायनसनं सेपरेट झालेली टर्म. म्हणजे ही एक सेपरेट टर्म आहे, ही एक सेपरेट टर्म आहे आणि हे सगळं मिळून एवढे एक टर्म आहे. मग ह्या इक्वेशनमध्ये किती टर्म आहेत 3 टर्म्स आहेत. तर तिन्ही टर्मचे डायमेन्शन सेम असतील तर हे इक्वेशन डायमेन्शनली काय असणार आहे करेक्ट असणार आहे. पहिली मेथड आपली सिंपल आहे ते आपण मोस्टली यूज करूया. जे बोर्डचा प्रॉब्लेम सॉल्व्ह करताना टेस्टला समजा असा क्वेश्चन आला तर LHSचे डायमेन्शन आणि RHSचे डायमेन्शन सेम आहेत हे प्रूव्ह करायचं. जर सेम आले असतील तर हे इक्वेशन डायमेन्शनली करेक्ट असेल. अदरवाईज दॅट इक्वेशन विल बी डायमेन्शनली इनकरेक्ट. आता हे करेक्ट आहे का नाही आपल्याला चेक करायचं आहे. ठीक आहे. तर काय करूया तर या इक्वेशनमध्ये ज्या ज्या फिजिकल क्वांटिटी इन्व्हॉल्व आहेत त्याचे पहिल्यांदा डायमेन्शन लिहायचे. ह्यामध्ये सुरुवातीला कुठली क्वांटिटी आहे तर व्हेलॉसिटी आहे. तर व्हेलॉसिटीचं डायमेन्शन काय आहे. व्हेलॉसिटीचं डायमेन्शन L⁻⁴ T⁻⁻⁻⁴. हे डायमेन्शन हळूहळू तुम्हाला पाठवून जातील. मीटर पर सेकंद. मीटर म्हणजे L⁻⁴, पर सेकंद म्हणजे T⁻⁻⁴. ठीक आहे. हे व्हेलॉसिटी. यू काय आहे. यू इनिशियल व्हेलॉसिटी आहे. इनिशियल असते किंवा फायनल ती एक प्रकारची व्हेलॉसिटीच आहे आणि याचं डायमेन्शन सुद्धा सेम येणार. व्हेलॉसिटीचं डायमेन्शन L⁻⁴ T⁻⁻⁴ आलं. ह्याच्यामध्ये आणखीन काय आहे तर 2 हा नंबर आहे. नंबरला डायमेन्शन्स नसतात. मग हे ॲक्सलरेशन आहे. सो ॲक्सलरेशनचं डायमेन्शन लिहूया. डायमेन्शन ऑफ ॲक्सलरेशन इज इक्वल टू ॲक्सलरेशन म्हणजे मीटर पर सेकंड स्क्वेअर. मीटर म्हणजे L⁻⁴, पर सेकंड स्क्वेअर म्हणजे T⁻⁻². डायमेन्शन्स कसे लिहायचे ह्याची ट्रिक तुम्हाला मी सांगितले. मीटर पर म्हणलं की मायनस पर सेकंड स्क्वेअर. ठीक आहे. त्यानंतर S म्हणजे डिस्प्लेसमेंट आहे. डिस्प्लेसमेंट ही फंडामेंटल फिजिकल क्वांटिटी आहे. त्याची लेंथ डिस्प्लेसमेंट म्हणजे एक प्रकारची लेंथ आहे. सो L⁻⁴. ठीक आहे. आता काय करायचं डायमेन्शन्स ऑफ LHS आणि डायमेन्शन्स ऑफ RHS काढायचे. इफ डायमेन्शन्स ऑफ LHS आणि RHS आर सेम द इक्वेशन इज डायमेन्शनली करेक्ट. आता डायमेन्शन्स ऑफ LHS लेफ्ट हँड साइड डायमेन्शन्स ऑफ LHS इज इक्वल टू LHSला काय आहे तर LHSला इथं हे RHS आहे आणि हे LHS आहे. LHSला v² आहे म्हणजे डायमेन्शन ऑफ v आणि त्याचा स्क्वेअर आहे इज इक्वल टू डायमेन्शन ऑफ v काय आहे L⁻⁴ T⁻⁻⁻⁴ आहे. व्हॅल्यू पुटअप केली डायमेन्शन ऑफ v. त्याचं परत काय आहे स्क्वेअर आहे. म्हणजे आन्सर काय येणार बघा. दिस शुड बी इक्वल टू हा L⁻⁴ स्क्वेअर L⁻² आणि L⁻⁻⁴ स्क्वेअर L⁻². इथं स्क्वेअर करायचं म्हणजेच काय पॉवरची ॲडिशन करायची, घातांकाची बेरीज करायची. L⁻⁴ स्क्वेअर म्हणजे L⁻⁴ × L⁻⁴.
मग एल रेस टू वन इंटू एल रेस टू म्हणजे एल रेस टू वन प्लस वन म्हणजे एल रेस टू टू. ठीक आहे, हे इक्वेशन नंबर 1 आलं की डायमेन्शन्स ऑफ LHS. डायमेन्शन ऑफ RHS काढूया. डायमेन्शन्स ऑफ RHS राईट हँड साईड इज इक्वल टू काय म्हणलं बघा, तर इथं यू स्क्वेअर म्हणजे डायमेन्शन ऑफ यू त्याचा स्क्वेअर प्लस टूला तर डायमेन्शन नाही आहे, तो कन्सिडरच करायचं नाही, फक्त डायमेन्शन्स घ्यायचे आपल्याला. डायमेन्शन ऑफ ए त्याचा स्क्वेअर नाही आहे, डायमेन्शन ऑफ ए इंटू डायमेन्शन ऑफ एस. त्याच्यामध्ये व्हॅल्यू पुटअप करायचे आहेत. ती शुड बी इक्वल टू डायमेन्शन ऑफ यू स्क्वेअर, डायरेक्ट पुटअप करतो मी. यूची व्हॅल्यू एवढी आहे, त्याचा स्क्वेअर म्हणजे एल रेस टू टू टी रेस टू मायनस टू म्हणजे एल रेस टू टू टी रेस टू मायनस टू हा यू स्क्वेअरचं डायमेन्शन प्लस ॲक्सलरेशनचं एल रेस टू वन टी रेस टू मायनस टू. इथं लिहिलं बघा ॲक्सलरेशनचं डायमेन्शन. आणि नंतर डिस्प्लेसमेंटचं काय आहे, डिस्प्लेसमेंटचं एल रेस टू वन आलं. मग आता इथं हे मल्टिप्लिकेशन आहे, मल्टिप्लिकेशन असेल तर घातांकाची बेरीज होते म्हणजे एल रेस टू वन एल रेस टू वन एल रेस टू टू झाला म्हणजे हा एल रेस टू टू झाला आणि टी रेस टू मायनस टू. म्हणजे आन्सर काय आलं बघा इथं, तर RHSचे डायमेन्शन जे आहेत डायमेन्शन्स ऑफ RHS राईट हँड साईड इज इक्वल टू इथं हा जो पहिला ब्रॅकेट आहे तो एल रेस टू टू टी रेस टू मायनस टू आणि दुसरा जो ब्रॅकेट आहे तो पण एल रेस टू टू टी रेस टू मायनस टू, फक्त इथं प्लस आहे मध्ये, इथं प्लस आहे लक्षात ठेवा, एल रेस टू टू टी रेस टू मायनस टू. आता प्लस असल्यानंतर घातांकाची बेरीज करायची नाही आहे, मल्टिप्लिकेशनला करतो. म्हणजे हा समजा मी काय म्हणला, हा एक ब्रॅकेट आहे आणि हा पण ब्रॅकेट सेम आहे, सेम असेल तर ॲडिशन कसं, समजा हा एक्स मानला मी, हा पण एक्स आहे, एक्स प्लस एक्स काय असतो 2x असतो. म्हणजे याची जर मी ॲडिशन केली तर हे 2 टाइम्स एक सिंगल ब्रॅकेट येणार एल रेस टू टू टी रेस टू मायनस टू. दोन्ही ब्रॅकेट सेम आहेत. हा ब्रॅकेट म्हणजे एक्स म्हणला तर हा पण एक्स असणार, एक्स प्लस एक्स 2x, कळते का. आणि मग हा परत टू आला, टूला डायमेन्शन नाही आहे, टूला डायमेन्शन नसेल तर हे आन्सर येणार एल रेस टू टू टी रेस टू मायनस टू, इक्वेशन नंबर 2. तर इक्वेशन 1 मध्ये डायमेन्शन्स ऑफ LHS काय आहेत बघा, डायमेन्शन्स ऑफ LHS एल रेस टू टू टी रेस टू मायनस टू आणि डायमेन्शन्स ऑफ RHS काय आहेत एल रेस टू टू टी रेस टू मायनस टू. फ्रॉम इक्वेशन 1 and 2 वी कॅन शो दॅट डायमेन्शन्स ऑफ LHS इज इक्वल टू डायमेन्शन्स ऑफ RHS. दोन्ही डायमेन्शन सेम आले, सो गिवन इक्वेशन इज डायमेन्शनली करेक्ट. म्हणजे LHSचे डायमेन्शन्स आणि RHSचे डायमेन्शन्स सेम असतील तर ते इक्वेशन डायमेन्शनली करेक्ट असतं. सो कुठलंही इक्वेशन, कोणतंही इक्वेशन घेतलं तुम्हाला हे प्रूव्ह करता येतं की इक्वेशन डायमेन्शनली करेक्ट आहे का नाही आहे. आता एक थोडंसं सिम्पल एक्झाम्पल घेऊया. समजा F इज इक्वल टू MA स्क्वेअर हे इक्वेशन दिलेलं आहे. तुम्हाला विचारलं प्रूव्ह दॅट दिस इक्वेशन इज डायमेन्शनली करेक्ट ऑर रॉंग. चेक द डायमेन्शनल करेक्टनेस ऑफ दिस इक्वेशन असा क्वेश्चन असेल. चेक द डायमेन्शनल करेक्टनेस ऑफ दिस इक्वेशन. तर हे कसं करेक्ट आहे का रॉंग आहे चेक करता येईल बघा. तर फर्स्ट काय करायचं मी तुम्हाला सांगितलं, तर अशा प्रकारचा क्वेश्चन आला तर फर्स्ट सगळ्यांचे डायमेन्शन लिहायचे. ज्या ज्या फिजिकल क्वांटिटी याच्यामध्ये इन्व्हॉल्व आहेत तर सगळ्यांचे डायमेन्शन लिहायचे. मग फोर्सचं डायमेन्शन काय येणार, डायमेन्शन ऑफ फोर्स एका लेक्चरमध्ये आपण हे कॅल्क्युलेट केलं आहे बघा. डायमेन्शन ऑफ फोर्स असतो m रेस टू 1 l रेस टू 1 t रेस टू मायनस 2. हे हळूहळू तुम्हाला पार्ट व्हायला पाहिजे डायमेन्शन्स. एका लेक्चरमध्ये मी 10-15 क्वांटिटीचे डायमेन्शन लिहिले, तर त्याचा चार्ट तयार करा तुम्ही वहीमध्ये. सगळे डायमेन्शन्स सारखं रीड करा, ते तुम्हाला तयार करता आले पाहिजेत पण हे लक्षात पण पाहिजेत. तर फोर्सचं डायमेन्शन म्हटलं की पटकन यायला पाहिजे m1 l1 t रेस टू मायनस 2. वर्कचं डायमेन्शन विचारलं तर m1 l2 t रेस टू मायनस 2. सारखं वाचून हे डायमेन्शन सगळे पाठवायला पाहिजे. ठीक आहे, तर फोर्सचं डायमेन्शन लिहिलं, त्याच्यामध्ये आणि कुठली क्वांटिटी इन्व्हॉल्व आहे तर मास आहे, हे मास आहे. ठीक आहे, हे m म्हणजे मास आहे का काय दुसरी काय व्हॅल्यू आहे, कोणती क्वांटिटी आहे हे आपल्याला माहीत पाहिजे. ह्या फॉर्म्युल्यामध्ये m म्हणजे मास आहे. हे नवीन कुठला फॉर्म्युला असेल जो तुम्हाला माहीत नाही आहे त्याच्यामध्ये हा मेन्शन असतो m इज अ मास. मास असेल तर मास फंडामेंटल क्वांटिटी आहे m रेस टू 1. ए म्हणजे काय या इक्वेशनमध्ये, ए म्हणजे ॲक्सलरेशन आहे. मग ॲक्सलरेशनचं डायमेन्शन काय आहे तर l रेस टू 1 t रेस टू मायनस 2 मीटर पर सेकंड स्क्वेअर. ह्या तिन्हींचे डायमेन्शन लिहिले. हां, ह्या 3 फिजिकल क्वांटिटी याच्यामध्ये इन्व्हॉल्व आहेत. आता LHSचे डायमेन्शन काढूया. डायमेन्शन्स ऑफ LHS इज इक्वल टू LHS काय बघा, तर LHS आहे F म्हणजे Fचे डायमेन्शन. हां, इज इक्वल टू Fचे डायमेन्शन काय आहे तर m1 l1 t रेस टू मायनस 2. हे झालं इक्वेशन नंबर 1. आता RHSचे डायमेन्शन काढूया. सो डायमेन्शन्स ऑफ RHS राईट हँड साईडला काय आहे बघा, डायमेन्शन ऑफ m येणार इंटू मल्टिप्लायला काय आहे डायमेन्शन ऑफ ए स्क्वेअर, एचा स्क्वेअर इज इक्वल डायमेन्शन ऑफ m काय आहे कॅपिटल M रेस टू 1 आणि ॲक्सलरेशनचं डायमेन्शन काय आहे l रेस टू 1 t रेस टू मायनस 2. त्याचा परत काय आहे स्क्वेअर आहे.
सो एकत्र करूया, हे m⁻1 ॲज इट इज आणि हा स्क्वेअर आहे l⁻1 चा स्क्वेअर म्हणजे l⁻2 एकत्र लिहिलं मी, ठीक आहे. आणि t⁻2 चा स्क्वेअर t⁻4. हे झालं इक्वेशन नंबर 2. तर LHSचे डायमेन्शन आणि RHSचे डायमेन्शन सेम आहेत का बघा. इथं m1 m1 बरोबर आहे, इथं l⁻1 आहे, इथं l⁻2 आहे, म्हणजे सेम नाही आहे. सो दीज टू इक्वेशन शोज दॅट डायमेन्शन्स ऑफ LHS, म्हणजे आपल्याला रिझल्ट काय मिळाला, डायमेन्शन्स ऑफ LHS इज नॉट इक्वल टू डायमेन्शन ऑफ RHS. LHS आणि RHSचे डायमेन्शन सेम नाही आहेत. सो दिस इक्वेशन इज डायमेन्शनली रॉंग. आणि जे इक्वेशन, दुसरं कन्क्लुजन मिळते बघा आता, जे इक्वेशन डायमेन्शनली रॉंग आहे ते फिजिकली पण रॉंग असतं. जे इक्वेशन डायमेन्शनली इनकरेक्ट येतं ते इक्वेशन अस्तित्वातच नसतं, म्हणजे ते काय आहे, ऑलरेडी इनकरेक्टच असतं. म्हणजे कुठलंही इनकरेक्ट इक्वेशन आलं तर ते डायमेन्शनली इनकरेक्टच येतं, कळते का. डायमेन्शनली इनकरेक्ट इक्वेशन इज फिजिकली इनकरेक्ट. पण फिजिकली जर करेक्ट इक्वेशन असेल तर ते डेफिनेटली डायमेन्शनली करेक्ट इक्वेशन येतं, लक्षात ठेवायचं. सो ऑल फिजिकली करेक्ट इक्वेशन्स आर डायमेन्शनली करेक्ट. पण सगळे डायमेन्शनली करेक्ट असतील तर ते फिजिकली करेक्ट असतीलच असं नाही. एक सिंपल एक्झाम्पल बघा, आपण एक इक्वेशन स्टडी केलं तर s इज इक्वल टू ut प्लस हाफ at². हे महत्त्वाचं कन्क्लुजन लक्षात घ्या. हे सेकंड कायनामॅटिकल इक्वेशन आहे, हे स्टँडर्ड इक्वेशन आहे फिजिक्समधलं, सेकंड कायनामॅटिकल इक्वेशन्स. हां, बाय युझिंग दिस इक्वेशन वी कॅन कॅल्क्युलेट डिस्प्लेसमेंट ऑफ द बॉडी. हे इक्वेशन आपण पहिलं एक्झाम्पल घेतलं, इथलं डायमेन्शनच्या यूजमधलं पहिलं इक्वेशन घेतलं आहे. हे डायमेन्शनली करेक्ट आहे, आपण हे प्रूव्ह केलं. हे डायमेन्शनली करेक्ट आहे, डायमेन्शनली करेक्ट आहे आणि फिजिकली पण करेक्ट आहे. हां, फिजिकली पण करेक्ट आहे. आता लक्ष द्या. आता याच्यामध्ये मी काय करतो, हे इक्वेशन मी असं लिहितो, s इज इक्वल टू ut प्लस 2at² किंवा 5at². काय लिहिला नंबर मी. आता हे तुम्ही जर चेक केलं हे डायमेन्शनली करेक्ट आहे का नाही आहे, तर डेफिनेटली हे सुद्धा डायमेन्शनली करेक्ट येणार, कारण ह्या 5ला डायमेन्शन नाही आहे, ह्या 1/2ला डायमेन्शन नाही आहे, इथं at² आहे, इथं at² आहे, इथं ut आहे, इथं ut आहे. म्हणजे इक्वेशन बाकीच्या टर्म सगळ्या सेम आहेत, फक्त हा नंबर बदलला आहे. नंबरला डायमेन्शनच नसल्यामुळं हे जरी तुम्ही चेक केला तर डायमेन्शनली करेक्ट इक्वेशन येणार. म्हणजे काही फिजिकली इनकरेक्ट इक्वेशनसुद्धा डायमेन्शनली करेक्ट असू शकतात, लक्षात ठेवायचं. डायमेन्शनली करेक्ट असू शकतात. म्हणजे सगळे इक्वेशन्स जे फिजिकली करेक्ट आहेत ते डायमेन्शनली करेक्ट असतातच, पण फिजिकली रॉंग इक्वेशनसुद्धा डायमेन्शनली करेक्ट असू शकतात. म्हणजे हे इक्वेशनसुद्धा काय येणार, डायमेन्शनली करेक्ट येणार, लक्षात ठेवायचं. हां, म्हणजे ऑल फिजिकली करेक्ट इक्वेशन्स आर ऑलवेज डायमेन्शनली करेक्ट, ते असतातच. पण जे फिजिकली इनकरेक्ट आहेत, इनकरेक्ट इक्वेशन्स आहेत, ते सुद्धा कधी कधी डायमेन्शनली करेक्ट असू शकतात, कारण हा नंबर जो आहे ह्या नंबरला डायमेन्शन्स नाही आहेत. लक्षात येतं आहे. कन्क्लुजन मिळालं की सगळे जे स्टँडर्ड इक्वेशन्स आहेत, सायंटिस्टने जे इक्वेशन्स डिराईव्ह केलेत, करेक्ट इक्वेशन्स डिराईव्ह केलेत, ते डायमेन्शनली करेक्ट आहेतच. पण काही इनकरेक्ट चुकीचे इक्वेशनसुद्धा डायमेन्शनली करेक्ट असू शकतात. तर हे कन्क्लुजन अतिशय महत्त्वाचं आहे. तर डायमेन्शनली करेक्ट आहे का नाही, आपल्याला फक्त फिजिकली करेक्ट आहे का नाही बघायचं नाही, आपल्याला डायमेन्शनली करेक्ट आहे का नाही ते आपल्याला चेक करायचं आहे. तर हे इक्वेशनसुद्धा डायमेन्शनली काय येणार आहे, करेक्ट येणार आहे. पण ते फिजिकली काय आहे, रॉंग, ॲक्च्युली रॉंग इक्वेशन आहे, पण डायमेन्शनली करेक्ट येणार. आणि जे ॲक्च्युली करेक्ट आहे तर डेफिनेटली काय येणार, ते करेक्ट असणारच आहे. सो बाय युझिंग डायमेन्शन्स वी कॅन चेक the correctness of given physical equation. एखादं फिजिकल इक्वेशन करेक्ट आहे का रॉंग आहे, डायमेन्शनली करेक्ट आहे का रॉंग आहे, हे आपण फाइंड आउट करू शकतो बाय युझिंग डायमेन्शन्स. हे झालं फर्स्ट ॲप्लिकेशन. आता सेकंड ॲप्लिकेशन घेऊया. ह्याच्यामध्ये बरेच एक्झाम्पल आपण घेऊ शकतो. जेव्हा ऑफलाईन सुरू होईल तेव्हा आणखी एक्झाम्पल आपण याचे घेऊया, थोडेसे रिव्हिजनमध्ये. बरेच आपल्याला तुम्हाला माहीत नाही आहेत असे इक्वेशन्स आपण घेऊ शकतो, जे डायमेन्शनली करेक्ट आहेत किंवा नाहीत आपण चेक करू शकतो. ठीक आहे. तर सेकंड जे ॲप्लिकेशन आहे ते सेकंड ॲप्लिकेशन आणि त्याच्यावरचं एका दुसरं एक्झाम्पल बघूया आपण. सो व्हॉट इज द सेकंड ॲप्लिकेशन ऑफ डायमेन्शन. पहिलं ॲप्लिकेशन काय बघितलं, डायमेन्शन्स आर युज्ड टू चेक द डायमेन्शनल करेक्टनेस ऑफ गिवन फिजिकल इक्वेशन. आता सेकंड ॲप्लिकेशन आहे, डायमेन्शन्स आर युज्ड टू फाइंड कन्वर्जन फॅक्टर ऑफ अ फिजिकल क्वांटिटी.
कन्वर्जन फॅक्टर ऑफ अ फिजिकल क्वांटिटी इन डिफरंट सिस्टीम्स ऑफ युनिट. स्टेटमेंट पण लक्षात ठेवा, जे एखाद्या फिजिकल क्वांटिटीचं वेगवेगळ्या सिस्टीममध्ये कन्वर्जन करताना काय कन्वर्जन फॅक्टर यूज करायचा आहे. म्हणजे 1 न्यूटन म्हणजे किती डाईन असणार. 1 न्यूटन म्हणजे 10⁵ डाईन असणार. 1 न्यूटन मीन्स हाऊ मच डाईन्स 10⁵. 10⁵ फॅक्टर आहे का नाही आहे तो कॅल्क्युलेट करण्यासाठी आपला डायमेन्शनचा यूज करू शकतो. ठीक आहे. 1 किलोग्रामचं मला ग्रॅममध्ये करायचं आहे. किलोग्रामचं ग्रॅममध्ये केल्यानंतर कितीनं मल्टिप्लाय करावं लागेल, काय कन्वर्जन फॅक्टर आहे तो आपण कॅल्क्युलेट करू शकतो बाय युझिंग डायमेन्शन्स. सो सेकंड ॲप्लिकेशन काय आहे, डायमेन्शन्स आर युज्ड टू फाइंड द कन्वर्जन फॅक्टर ऑफ अ फिजिकल क्वांटिटी इन डिफरंट सिस्टीम्स ऑफ युनिट. एकाच फिजिकल क्वांटिटीचं वेगवेगळ्या सिस्टीम ऑफ युनिट्समध्ये कन्वर्जन करताना कन्वर्जन फॅक्टर काय आहे तो कॅल्क्युलेट करण्यासाठी आपण डायमेन्शनचा यूज करू शकतो. सो आपण एक्झाम्पल घेऊया. याच्यामध्ये असा क्वेश्चन येऊ शकतो, प्रूव्ह दॅट 1 न्यूटन इज इक्वल टू 10⁵ डाईन. 1 न्यूटन इज इक्वल टू 10⁵ डाईन. हा क्वेश्चन झाला. याचा आन्सर आपण कसं लिहायचं बघूया. एक मेथड लक्षात ठेवायची, हाऊ टू सॉल्व्ह प्रॉब्लेम. आता याच्यामध्ये कुठलाही क्वेश्चन आला तर ह्या मेथडवर तुम्ही सोडवू शकता. कोणताही क्वेश्चन येऊ दे कन्वर्जन फॅक्टरवर बेस्ड. एक स्टेप्स लक्षात ठेवायच्या, त्या स्टेप्सनं तुम्ही गेला, त्या प्रोसिजरनं गेला तर तुम्हाला आन्सर मिळणार. आता हा क्वेश्चन आपण घेऊया. प्रूव्ह दॅट 1 न्यूटन इज इक्वल टू 10⁵ डाईन. म्हणजे आपल्याला समजा हे माहीत नसेल तर आपण फाइंड आउट करू शकतो 1 न्यूटन म्हणजे किती डाईन, तर 10⁵ डाईन. पण 10⁵ डाईन हे जे आन्सर आहे ते आपल्याला माहीत नाही आहे. 1 न्यूटन म्हणजे किती डाईन मला माहीत नाही आहे. तर 1 न्यूटन म्हणजे 10⁵ डाईन हे आपण प्रूव्ह करू शकतो बाय युझिंग डायमेन्शन्स. डायमेन्शनचं हे एक ॲप्लिकेशन आहे, सेकंड ॲप्लिकेशन. तर हा प्रॉब्लेम कसा सॉल्व्ह करायचा बघा. तर याच्यामध्ये जी फिजिकल क्वांटिटी, याच्यामध्ये एकच फिजिकल क्वांटिटी इन्व्हॉल्व आहे. तुम्ही वर्क डनचं फोर्समध्ये, फोर्सचं वर्क डनमध्ये, व्हेलॉसिटीचं ॲक्सेलरेशनमध्ये कन्वर्जन करू शकत नाही आहे. व्हेलॉसिटीचं MKS मधून CGS मध्ये कन्वर्जन करू शकता तुम्ही. ठीक आहे. फोर्सचं MKSचं CGS मध्ये किंवा CGSचं MKS मध्ये. सिस्टम एकच फिजिकल क्वांटिटी आहे, त्याचं डिफरंट सिस्टीम्समध्ये तुम्ही कन्वर्जन करू शकता. तर इथं कुठली क्वांटिटी इन्व्हॉल्व आहे याच्यामध्ये, कशाचं युनिट आहे तर याच्यामध्ये फोर्स आहे. हा न्यूटन फोर्स युनिट आहे आणि डाईन हे फोर्स युनिट आहे. तर न्यूटन काय बघा, न्यूटन याचा सिम्बॉल आपण एन घेतो. हां, इज. आता हे तुम्हाला सांगितलं आहे फुल नेम लिहिताना कधीही स्मॉल लेटरनं स्टार्ट करायचं. न्यूटन. हां, आपण इथं सिम्बॉलच लिहूया. ठीक आहे. न्यूटन हे काय आहे, इज युनिट ऑफ फोर्स. कुठलं युनिट आहे, न्यूटन इज SI युनिट, ज्याला आपण MKS म्हणू शकतो. SI युनिट ऑफ फोर्स. आणि डाईन काय बघा, डाईन इज न्यूटन इज SI युनिट ऑफ फोर्स अँड डाईन इज CGS युनिट ऑफ फोर्स. फोर्स ही फिजिकल क्वांटिटी याच्यामध्ये इन्व्हॉल्व आहे. हे SI युनिट आहे आणि हे CGS युनिट आहे. ठीक आहे. फोर्सचं डायमेन्शन आपल्याला माहीत पाहिजे तर हा प्रॉब्लेम आपल्याला सॉल्व्ह करता येईल. जी फिजिकल क्वांटिटी इन्व्हॉल्व आहे त्याचं डायमेन्शन माहीत पाहिजे तर डायमेन्शन लिहितो मी. डायमेन्शन ऑफ फोर्स इज इक्वल टू, मगाशी सांगितलं मी, m⁻⁴ l⁻⁴ t⁻². लक्षात ठेवा. आता मला हे इक्वेशन प्रूव्ह करायचं आहे. वी हॅव टू प्रूव्ह दिस इक्वेशन. हे इक्वेशन आपल्याला सिद्ध करायचं आहे, प्रूव्ह करायचं आहे. ठीक आहे. 1 न्यूटन म्हणजे किती डाईन मला माहीत नाही आहे. मी मानतो 1 न्यूटन म्हणजे x डाईन. आपण कन्सिडर करूया 10⁵ च्या ऐवजी x व्हॅल्यू 10⁵ येते का आपण बघूया. सो लेट अस कन्सिडर, बघा, लेट अस कन्सिडर 1 न्यूटन इज इक्वल टू x डाईन. हे मानलं आपण 1 न्यूटन इज इक्वल टू x डाईन आणि हे सोडवत जायचं आहे. सोडवल्यानंतर आन्सर काय आला पाहिजे, 1 न्यूटन इज इक्वल टू 10⁵ डाईन. ह्याला इक्वेशन नंबर मी 1 मानतो. 1 न्यूटन इज इक्वल टू x डाईन. आता मेथड लक्षात ठेवा. हा प्रॉब्लेम कसा सॉल्व्ह करायचा आहे. 1 न्यूटन इज इक्वल टू x डाईन मी मानलं. x ची व्हॅल्यू 10⁵ येते का चेक करायची आहे, ती यायला पाहिजे. हां, ते आपला फाइंड आउट करायचं आहे. तर इथं मी काय करतो, यांचे डायमेन्शन पुटअप करतो. आता हे 1 इंटू न्यूटन, 1 मल्टिप्लाय केलं काय फरक पडत नाही आहे. ठीक आहे. तर इथं हा न्यूटन आहे, न्यूटनचं डायमेन्शन पुटअप करतो. न्यूटन म्हणजे फोर्स आहे. फोर्सचं डायमेन्शन काय आहे तर m⁻⁴ l⁻⁴ t⁻² इज इक्वल टू x आहे त्याचा पुटअप करतो. हा x मला कॅल्क्युलेट करायचा आहे. ठीक आहे. इथं 1 असल्यामुळे मी घेतलेलं नाही आहे. आणि डाईन काय आहे, डाईन हा फोर्सच आहे. हा फोर्स असेल तर याचं डायमेन्शन सुद्धा काय असणार आहे तर m⁻⁴ l⁻⁴ t⁻². आता इथे एक चूक करायची नाही आहे. हे आणि हे कॅन्सल करायचं नाही आहे. ही एक स्टेप कन्सिडर केली आपण.
हां, म्हणजे सॉल्व करण्यासाठी. तर हे डायमेन्शन जे आहे, हे डायमेन्शन आपण CGS युनिटसाठी लिहिलं आहे. आणि हे कशासाठी लिहिलं आहे, मी MKS युनिटसाठी लिहिलं आहे. हे MKSसाठी आणि हे CGS दोन्ही पण फोर्सेस आहे, पण ह्याच्यामध्ये हे MKS आणि हे CGSसाठी लिहिलं आहे. मग MKSसाठी लिहिलं असेल तर हे M⁻1 म्हणजेच काय, मास रेस टू 1. MKSमध्ये हे MKSमध्ये आहे. MKSमध्ये मास कशामध्ये मोजतो आपण, किलोग्रॅममध्ये. सो किलोग्राम रेस टू 1 हे M आहे ना, M⁻1 म्हणजे मास रेस टू 1. ठीक आहे. ही लेंथ आहे, लेंथ रेस टू 1 आहे. लेंथ कशामध्ये मोजतो आपण, MKSमध्ये कोणत्या युनिटमध्ये मोजतो, लेंथ इज मेजर्ड इन मीटर इन MKS सिस्टीम. तर हे मीटर रेस टू 1. हा टाईम आहे, टाईम MKSमध्ये कशामध्ये असतो, सेकंदमध्ये, म्हणजे सेकंद रेस टू -2 व्हॅल्यू पुटअप केलं आहे. ही साईड आहे ती MKSसाठी आहे, म्हणजे SI साठी आहे, आणि ही CGSसाठी आहे. ठीक आहे. मग इथं आपण SIच्या ऐवजी CGS लिहू शकतो, सॉरी MKS लिहू शकतो, MKS. ठीक आहे. आता याच्यामध्ये x आहे तसं लिहिला. ह्या साईडला आपण CGS युनिट घेतलं आहे. CGSमध्ये मास कशामध्ये मोजतो आपण, ग्रॅममध्ये, ग्रॅम रेस टू 1. लेंथ कशामध्ये मोजतो आपण, सेंटीमीटर, सेंटीमीटर रेस टू 1. टाईम कशामध्ये मोजतो, सेकंद, सेकंद रेस टू -2. मला x ची व्हॅल्यू काढायची आहे. सो x इज इक्वल टू, आता हा ब्रॅकेट इकडं मल्टिप्लायला एक्सला तो डिवाइडला जाणार, म्हणजेच न्यूमरेटरमध्ये काय राहणार इकडं, तर kg रेस टू 1, मीटर रेस टू 1, सेकंद रेस टू -2, आणि डिनॉमिनेटरमध्ये राहणार इथं ग्रॅम रेस टू 1, सेंटीमीटर रेस टू 1, आणि सेकंद रेस टू -2. ठीक आहे. म्हणजे काय राहिलं बघा, x इज इक्वल टू. आता इथं न्यूमरेटरमध्ये जो ब्रॅकेट आहे किलोग्राम, त्याचं मी कन्वर्जन करतो. 1 किलोग्राम म्हणजे किती ग्रॅम, 1 किलोग्राम म्हणजे 1000 ग्रॅम. न्यूमरेटरमध्ये 1000 ग्रॅम, 1000 म्हणजे किती, 10⁻3. म्हणजे हा 1 किलोग्राम आहे, त्याच्याऐवजी मी 10⁻3 ग्रॅम लिहू शकतो. हा 1 मीटर आहे, 1 मीटर म्हणजे किती सेंटीमीटर, 1 मीटर इज इक्वल टू 100 सेंटीमीटर. तर इथं मी काय लिहितो, 10⁻2 सेंटीमीटर. मीटर रेस टू 1च्या ऐवजी काय येणार, 10⁻2 सेंटीमीटर. तर सेंटीमीटर रेस टू 1, ग्रॅम रेस टू 1. किलोग्रॅमचं ग्रॅम केलं आणि मीटरचं सेंटीमीटर केलं. हे 10⁻2 सेंटीमीटर म्हणजे किती, 100 सेंटीमीटर. आणि सेकंड रेस टू -2 इथं कॅन्सलच होणार, दोन्हीमध्ये सेमच आहे. CGS आणि MKSमध्ये टाईमचं युनिट सेकंद आहे दोन्हीमध्ये. ठीक आहे. आणि डिनॉमिनेटरमध्ये काय राहिलं आहे, आता हे याचा ब्रॅकेट झाला. डिनॉमिनेटरमध्ये इथं खाली राहिला ग्रॅम रेस टू 1 आणि सेंटीमीटर रेस टू 1. ग्रॅम रेस टू 1, सेंटीमीटर रेस टू 1. हा ग्रॅम रेस टू 1 कॅन्सल झाला, सेंटीमीटर रेस टू कॅन्सल झाला. सो x इज इक्वल टू काय मिळालं बघा, 10⁻3 आणि हा 10⁻2. म्हणजे किती आला, x इज इक्वल टू 10⁻5. नाव पुट दिस व्हॅल्यू इन इक्वेशन 1. ही व्हॅल्यू इक्वेशन 1 मध्ये पुटअप करा. हे इक्वेशन 1 मध्ये काय आहे बघा, इक्वेशन 1 आहे 1 न्यूटन इज इक्वल टू x डाईन. x ऐवजी किती आला, 10⁻5 आणि हा डाईन. तर इथं आपल्याला आन्सर मिळालं. दिस शोज दॅट 1 न्यूटन इज इक्वल टू 10⁻5 डाईन. तर हा 10⁻5 हा कन्वर्जन फॅक्टर आहे. MKSचं CGSमध्ये करताना 10⁻5 मल्टिप्लाय करायचं, उलटं CGSचं MKS करताना 10⁻5 डिवाइड करायचं. म्हणजे MKSचं CGSमध्ये आणि CGSचं MKSमध्ये करताना जो कन्वर्जन फॅक्टर आहे तो किती आहे, 10⁻5 आहे. तर हा कन्वर्जन फॅक्टर काढण्यासाठी आपण कशाचा यूज केलेला आहे, तो डायमेन्शनचा यूज केलेला आहे. सो दिस इज द सेकंड ॲप्लिकेशन ऑफ डायमेन्शन. डायमेन्शन्स आर युज्ड to find conversion factor of a physical quantity in different systems of unit. Conversion factor of a physical quantity in different systems of unit. हे झालं सेकंड ॲप्लिकेशन. ह्याच्यामध्ये बरेचसे एक्झाम्पल आपण घेऊ शकतो. आता सिमिलरली तुम्हाला एक होमवर्क देतो, हा होमवर्क तुम्ही कंप्लीट करा. तर प्रूव्ह दॅट, क्वेश्चन बघा, प्रूव्ह दॅट 1 जूल इज इक्वल टू 10⁻7 अर्ग. हा क्वेश्चन तुम्ही सॉल्व करून बघा, येतोय का. मी प्रूव्ह केलं 1 न्यूटन इज इक्वल 10⁻5 डाईन. आता मी क्वेश्चन काय दिलं तुम्हाला होमवर्कसाठी, प्रूव्ह दॅट 1 जूल इज इक्वल टू 10⁻7 अर्ग असा क्वेश्चन दिला आहे. चेंजेस काय काय करायचे, कसं सॉल्व करायचं तुम्हाला सांगतो. ही सगळी प्रोसिजर सेम वापरायची. फक्त हे जूल आणि अर्ग कशाचं युनिट आहे, जूल हे वर्क डनचं, वर्कचं युनिट आहे. MKS युनिट ऑफ वर्क. म्हणजे पहिला सेंटेन्स येणार इथं बघा, जूल जे कॅपिटल जे इज MKS युनिट ऑफ वर्क. हे फोर्सच्या ऐवजी याच्यामध्ये काय आहे, वर्क आहे. आणि इथं
अर्ग जे आहे तिथे येणार डाईनच्या ऐवजी. अर्ग इज CGS युनिट ऑफ वर्क, म्हणजे फोर्सच्या ऐवजी वर्क येणार. ठीक आहे, म्हणजे इथं मी फोर्सचं डायमेन्शन लिहिलं, त्याच्याऐवजी काय येणार, वर्कचं डायमेन्शन येणार. वर्कचं डायमेन्शन एका व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगितलं आहे, इथं वर्कचं डायमेन्शन येणार. आणि मग बाकीची प्रोसिजर सेम येणार, सगळे डायमेन्शन्स चेंज होत जातील आणि फायनल आन्सर तुमचं 1 जूल इज इक्वल टू 10⁻⁷ अर्ग येईल. तर हे सॉल्व करून बघा, अतिशय सिंपल एक्झाम्पल आहे. याच्यामध्ये सुद्धा बरेचसे एक्झाम्पल आपण अजून घेऊ शकतो. तर हे 2 सिंपल एक्झाम्पल्स तुम्हाला मी सांगितलेले आहेत. किलोग्रॅमचं ग्रॅममध्ये किंवा डेन्सिटीचं कन्व्हर्जन, वेगवेगळ्या फिजिकल क्वांटिटीचं कन्व्हर्जन आपण करू शकतो आणि त्यासाठी ही मेथड ॲप्लिकेबल आहे. सो दिस इज द सेकंड ॲप्लिकेशन ऑफ डायमेन्शन. थँक्यू.